आज आपण एक गोष्ट वाचणार आहोत ज्याचं नाव आहे वेअर शॅल आय पेंट. मी कुठे रंगवू. प्रणव लव्ड टू ड्रॉ अँड पेंट. प्रणवला चित्र काढायला आणि रंगवायला खूप आवडायचे. ही फिल्ड पेजेस अँड पेजेस ऑफ हिज बुक विथ ड्रॉइंग्स. तो आपल्या वहीचे पानेच्या पाने चित्रांनी भरून टाकायचा. He drew flowers, cars and mountains. तो फुलांची, मोटर गाड्यांची आणि डोंगरांची चित्र काढायचा. Then he colored them red, blue, green and yellow. मग तो ती लाल, निळी, हिरवी आणि पिवळी रंगवायचा. But now Pranav's book was full. Where else could he paint? पण प्रणवची वही आता भरून गेली होती. तो आणखी कुठं बरं रंगवू शकतो. ऑन द वॉल अम्मा वुड नॉट लाईक दॅट. भिंतीवर अम्माला ते नाही आवडणार. ऑन द फ्लोर इट वुड रब ऑफ. जमिनीवर पण ते पुसलं जाईल. ऑन द सीलिंग इट इज टू हाय. छतावर ते फारच उंच होतं. देन प्रणव हॅड एन आयडिया. अम्मा, he said, I want to paint on you. मग प्रणवला सुचली एक कल्पना. अम्मा, तो म्हणाला, मला तुझ्यावर चित्र रंगवायची आहेत. On me? अम्मा asked. What will you paint on me? माझ्यावर? अम्माने विचारलं. माझ्यावर तू काय बरं रंगवणार आहेस? A green butterfly on your cheek. तुझ्या गालावर एक हिरवं फुलपाखरू. And blue rivers on your arms, प्रणव said. आणि तुझ्या हातावर निळ्या नद्या, प्रणव म्हणाला. Then प्रणव painted many yellow moons on Amma's forehead, some big and some small. मग प्रणवनं अम्माच्या कपाळावर रंगवले खूप सारे पिवळे चंद्र, काही मोठे, काही छोटे. On Amma's ears he painted white stars. अम्माच्या कानावर त्यांनी रंगवले पांढरे शुभ्र तारे. अँड अ ब्राईट पिंक फ्लावर ऑन अम्माज नोज. आणि अम्माच्या नाकावर एक उठावदार गुलाबी फूल. प्रणव used the brightest red paint for the last picture. He painted 2 bright suns on Amma's palms. प्रणवनं सर्वात जास्त झळकणारा लाल रंग शेवटचं चित्र रंगवायला वापरला. त्यानं अम्माच्या तळ हातांवर 2 मोठे सूर्य रंगवले. अम्मा लुक्ड व्हेरी प्रिटी इन द मिरर. सो प्रिटी शी लाफ्ड. नाव वेअर विल यू पेंट? अम्मानं आरशात पाहिलं. किती सुंदर, ती हसली. आता तू कुठे रंगवशील? हिअर इज द नेक्स्ट पिक्चर. प्रणव्स प्लॅन इज टू पेंट ऑन हिज फादर. प्रणवचा पुढचा प्लॅन आहे त्याच्या बाबांच्या चेहऱ्यावर रंगवायचा.